महादेव चव्हाण, राहणार यवत, सहकार नगरमध्ये आम्ही राहतो आहे. आमची परिस्थिती गरिबाची कशी चाललेली आहे. रात्रीत पाऊस एवढं फुल पडलेला आहे, त्याच्यामुळे आमच्या लेकराबाळांची खूप हालत बेकार चाललेली आहे. आम्हाला जायलासुद्धा रस्ता नाही आहे. आमच्या घरात खूप पाणी आलेलं आहे. आता तुम्हीच काहीतरी आमचं सरकारने करावं पाहिजे ना, आमच्या लेकराबाळांसाठी सोय. मी दत्तात्रय रावसाहेब डाडर, राज्य संघटक झोपडपट्टी सुरक्षा दल. आज यवत सहकार नगरमध्ये काल एकच पाऊस झाला आणि झोपडपट्टीमधील जवळजवळ 22 घरं हे आज पाण्याखाली आपण बघत आहोत. मागच्या वर्षीपासून ही झोपडपट्टीची दुरावस्था चालू आहे. राज्यकर्ते पुढारी याच्याकडे लक्ष देत नसून फक्त इलेक्शन आल्यानंतरच आमच्या झोपडपट्टीची त्यांना आठवण होती. इतर काळी आम्ही जगतो कसं राहतोय हे त्यांनी येऊन एकदा तरी आवर्जून पाहिला पाहिजे. आणि ह्या परिस्थितीतनं किमान पावसातनं तरी माणसाला नीट निवारा पाहिजे, सांडपाण्याची योग्य प्रकारे विल्हेवाट झाली पाहिजे, असं त्यांनी ग्रामपंचायतने आजपर्यंत कुठलंही ठोस काम केलेलं नाही. त्याबद्दल आमच्या झोपडपट्टीवासियांमध्ये या प्रशासनाविरोधात प्रचंड अशी चीड तयार झालेली आहे की जर माणूस म्हणून जगण्याचा सुद्धा अधिकार हे देऊ शकत नसतील तर यांना या खुर्चीवर बसण्याचा अधिकारच काय. आता तुम्ही बऱ्याच ठिकाणी पहा, आज ह्या घरी आपण थांबलो, इथं एक डिलेव्हरीची मुलगी या घराचे सगळे पत्रे निघून गेलेले आहेत. रात्रीभर या महिलेने त्या पावसाचं पाणी घरातनं बाहेर काढले. आणि पहिलाच पावसात जर अशी अवस्था असेल तर येणाऱ्या पावसामध्ये या झोपडपट्टीने जायचं कुठं आणि राहायचं कसं, याच्याकडे प्रामुख्याने ग्रामपंचायत प्रशासनाने लक्ष द्यावं. ते जाणून बुजून याच्याकडे दुर्लक्ष करतात असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं. आणि जर आमची ती अशीच परिस्थिती ठेवणार असतील तर आम्ही सगळी बिराडे घेऊन ग्रामपंचायतीवर मोर्चा लावून ग्रामपंचायतमध्येच राहिला जाणार आहोत, या आम्ही त्यांना या ठिकाणी इशारा देतो.